नमस्कार, सावीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल स्वीट, ते म्हणजे बेसन आणि नारळाचे लाडू, आणि तेही फक्त 4 इन्ग्रेडियंट्स वापरून। ज्यासाठी आपल्याला लागणार आहे 450 ग्रॅम बेसन, 300 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट, 450 ग्रॅम साखर आणि 8 ते 10 चमचे तूप। आता सर्वात प्रथम आपण बेसन भाजून घेणार आहोत। आता बेसन भाजत असताना आपण तुपाचा जो वापर आहे तो एकत्र करणार नाहीये, तर तूप आपण थोडं थोडं करून इथे वापरणार आहोत। आता हे बेसन आणि तूप आपल्याला मंद आचेवर अगदी 10 ते 15 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे, आणि हे भाजत असताना आपल्याला गॅस जो आहे तो स्लो ठेवायचा आहे। इथे तुम्ही बघू शकता, मी तूप जे आहे ते या चमच्याच्या सहाय्याने घेतलेलं आहे। इथे मी 4 ते 5 चमचे म्हणजेच 8 ते 10 टेबलस्पून तूप वापरलेलं आहे। आता आपलं बेसन 10 ते 15 मिनिटांसाठी खमंग भाजून झाल्यानंतर आपण जे डेसिकेटेड कोकोनट घेणार आहोत ते यावर टाकून भाजून घ्यायचं आहे, आणि हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिटांसाठी चांगलं भाजून घ्यायचं आहे। यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत, आणि थोडं थंड मिश्रण झाल्यानंतर आपण यामध्ये साखर मिक्स करून घेणार आहोत। इथे आपण साखरेचा बुरा म्हणजेच शुगर पावडर वापरणार आहोत, आणि यानंतर आपलं मिश्रण थोडं थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचे लाडू बनतील। अशा पद्धतीने हे मिश्रण आपण थोडं एकजीव करून घेणार आहोत। आता थंड झालेलं मिश्रण एकत्र करून घेतल्यानंतर आपण अशा पद्धतीने त्याचे लाडू वळून घेणार आहोत। आता आपले हे लाडू बनवल्यानंतर आपण जे डेसिकेटेड कोकोनट किंवा आपलं सुकं खोबऱ्याचा जो चुरा आहे यामध्ये आपण हे लाडू अशा पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित कोट करून घेणार आहोत, आणि बाकी लाडूसुद्धा आपण अशा पद्धतीनेच बनवून घेणार आहोत। आपले हे लाडू तयार झाल्यानंतर आपण यावर चांदीचा वर्क लावून घेतलेला आहे। तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सही लावू शकता। अशा पद्धतीने आपले हे रक्षाबंधन स्पेशल बेसन आणि नारळाचे लाडू बनून तयार झालेले आहेत। फक्त 4 साहित्य वापरून अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपले हे लाडू तयार झालेले आहेत। तुम्ही सुद्धा घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा, आणि कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। माझ्या अशाच साध्या सोप्या आणि छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका।